आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजीच्या प्रभाग 26 मध्ये अनेक समस्या. नगरसेवक पाहत नाहीत, नगराध्यक्षांना वेळ नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी हे सगळे पक्ष एक सारखे निघाले अशी खरमरी टीका प्रभाग 26 च्या जनतेतून होत आहे. पाणी, तुंबलेल्या गटारे, खराब रस्ते, नगरपालिकेच्या शाळांची ढासळणारी गुणवत्ता यामुळे लोक वैतागले आहेत. आम्ही कर भरतो, लोकांना वेगवेगळ्या निवडणुकीत निवडून देतो, मग आमचे नागरी प्रश्न सुटत का नाहीत असा संताप व्यक्त होतोय. इचलकरंजीच्या प्रभाग 26 मधल्या महिलांनी आज खासदार राजू शेट्टी यांच्याबद्दलही तिकट शब्दात मत व्यक्त केलं. यांनी दिलेला शब्द पाळला नाही आणि त्यांनी दिलेलाही शब्द पाळला नाही, ही असली भाषणं आता जनतेला नको आहेत असा तिटकारा खासदार शेट्टी यांच्याबद्दल आहे. आमदार सुरेश हळवणकर करोडोचे पर्वत दाखवतात, पण 26 नंबर वॉर्डात काय? इचलकरंजी, मुंबई, दिल्लीत येऊ देत, पण काम तरी करा. विरोधी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी इथल्या प्रश्नावर सभागृहात आवाजही उठवत नाहीत. माजी मंत्री प्रकाश आवाडे राजकीय किनारा शोधत आहेत. त्यांनी किमान प्रभाग 26 मधल्या जनतेचे प्रश्न जाणून घ्यावेत. इचलकरंजीहून दत्तात्रय कदम. प्रभाग क्रमांक 26 मधले आमच्या घरासमोरची लाईट 3 महिने झालं गेलेले, पूर्ण आणि त्याच पद्धतीनं बॅटरी काढायला कोण, साफ करायला येत नाही, औषध मारायला पण कोण येत नाही. तुमच्याकडे नगरसेवक आलते काय? नाही, नगरसेवक निवडणूक झाल्यापासून एक वेळा नगरसेवक आले, एक वेळा पण नाही. कोण आहे तुमच्या भागातले नगरसेवक? नितीन लायकर आणि युवराज माळी. साहिले लायकर आणि युवराज माळी. अंधार आता रात्रीचं लाईट बंद आहे, किती दिवस झालं? 3 ते 4 महिने झालं आहे. काय तुम्ही याच्या अगोदर एमएससीबी किंवा नगरपालिकेला तक्रार केली का? रात्रीचा काय त्रास, अंधार वगैरे काय? बोर कोल हलतोय, काय म्हणजे शक्यता आहे.